तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही जीकेचे प्रश्न डिस्कस करणार आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट आहे आपला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आपल्याला। तर आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, जानेवारी 2020 पर्यंत संकलित केलेला जो काय प्रत्यक्ष कर आहे तो एकूण किती झालेला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 7.3 लाख कोटी रुपये। किती आहे? 7.3 लाख कोटी रुपये इतका आपला काय प्रत्यक्ष कर झालेला आहे। दुसरा प्रश्न आहे आपला, पिन कोड किती अंकी असतो? काय प्रश्न आहे आपला? पिन कोड नंबर किती अंकी असतो? तर राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक आहे 6 अंकाचा असतो। किती? 6 अंकाचा बघा पिन कोड क्रमांक असतो। चला पुढचा प्रश्न बघूयात आपण। तिसरा प्रश्न आहे, देशाच्या वेगवेगळ्या भागासाठी किती पोस्ट विभाग आहेत? देशाच्या वेगवेगळ्या भागांसाठी किती पोस्ट विभाग आहेत? तर राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक डी, 8 पोस्ट विभाग आहेत। किती? 8 एकूण पोस्ट विभाग आहेत देशाच्या वेगवेगळ्या भागासाठी, एकूण 8 पोस्ट विभाग आहेत। चौथा प्रश्न आहे आपला, जो काही 9वा पोस्ट विभाग आहे तो कशासाठी, 9 नंबरचा पोस्ट विभाग आहे कशासाठी असतो? तर राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक बी, आर्मी पोस्ट सर्व्हिस। कशासाठी असतो? जे काय आर्मी पोस्ट सर्व्हिस आहे त्यासाठी 9वा पोस्ट विभाग राखीव आहे। पाचवा प्रश्न काय आपला, देशात पोस्ट पेमेंट बँकची सुरुवात कधी झाली? आपल्या देशामध्ये पोस्ट पेमेंट बँकेची सुरुवात केव्हा झालेली? तर याचं बरोबर उत्तर आहे बघा, 2018 आपल्या देशामध्ये काय झालेली, पोस्ट बँकेची सुरुवात झालेली। 6 नंबरचा प्रश्न आहे, भारतीय राज्य घटनेच्या कोणत्या कलमान्वये आणीबाणी घोषित केली जाते? भारतीय राज्य घटनेच्या कोणत्या कलमान्वये आणीबाणी घोषित केली जाते? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे। तर याचं बरोबर उत्तर आहे बघा, भारतीय राज्य घटनेच्या कोणत्या कलमान्वये आणीबाणी घोषित केली जाते? ऑप्शन क्रमांक डी, यापैकी सर्व। कलम 352, त्याचबरोबर कलम 356 आणि कलम 360 या कलमान्वये काय केली जाते? आणीबाणी घोषित केली जाते। 7 नंबरचा प्रश्न आहे आपला, घटक राज्य आणि केंद्रातील दुवा साधण्याचं कार्य कोण करतो? घटक राज्य आणि केंद्रमधील जो काही दुवा साधण्याचं कार्य कोण करत असतो? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे। राईट आन्सर बघायचं, ऑप्शन क्रमांक बी, राज्यपाल। कोण करतो? राज्यपालामध्ये काय करतो, केंद्रामध्ये आणि जे काही राज्यामध्ये त्याचा दुवा साधण्याचं काम करतो। तर मित्रांनो, आपल्याला अनअकॅडमीबद्दल माहितीचे, तर अनअकॅडमीचे बघा जे काही टॉप एज्युकेटर्स आहे ते आपल्याला MHTCET चे क्लास घेणार आहेत। तर मित्रांनो, तुम्ही कोणता पण जर कोर्स घेतला तर आपला तुम्ही रेफरल कोड यूज करू शकता। रेफरल कोड काय? आपला SMB2020। तर मित्रांनो, आपण जर प्लस सबस्क्रिप्शन घेतलं तर आपल्याला टॉप 30+ एज्युकेटर्स आहेत, त्यामध्ये 20 बॅचेस आहेत आणि 350 कोर्स आहेत आणि 2000 पेक्षा जास्त आपल्याला लेसन शिकायला मिळणार आहेत, ते पण कवा जर आपण सबस्क्रिप्शन घेतलं तर। तर बघू शकता तुम्ही आपल्याला काय काय फायदा होणार आहे। तर आपल्याला एकदम कमी पैशामध्ये चांगला एकदम असा उत्तम दर्जाचा आपल्याला पूर्णपणे काय भेटणार आहे, आपल्याला कोर्स भेटणार आहे। तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या बॅचेस अवेलेबल आहेत, मेस्ट्रोज बॅच, त्याचबरोबर लीडर्स बॅच, बघू शकता कोणते कोणते शिक्षक आहे त्याची सगळी माहिती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे। हिंदी बॅच आहे, त्याच्यानंतर बघू शकता मित्रांनो तुम्ही इव्हिनिंग बॅच आहे PCM, PCMB, PCB ग्रुपसाठी, ती पण 2021, त्याच्याचबरोबर वीकेंड बॅच आपल्यासाठी अवेलेबल होणार आहे। त्यानंतर बघू शकता मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला लाईव्ह क्विजचे सुद्धा या ठिकाणी अनुभव मिळणार आहे। जे काही लाईव्ह क्विज आहे ते सुद्धा आपल्याला काय भेटणार, याचा अनुभव मिळणार आहे। डेली T20 टेस्ट सिरीजसुद्धा होणार आहे, फ्री मॅरेथॉन क्लासेस आहेत। त्याचबरोबर बघू शकता रँकर बॅच आपल्यासाठी अवेलेबल आहे आणि बघा बेस्ट प्लॅन आपल्याला अवेलेबल होणार आहे, तो पण नो कॉस्ट EMI। लक्षात ठेवा, यामध्ये EMIची कुठलीही कॉस्ट लागणार नाही आपल्याला। 12 महिन्याचा प्लॅन आहे बघा 14,850 6 महिन्याचा आहे 12,150 रुपयाला। तर मित्रांनो, लगेच लगेच तुम्ही आपला रेफरल कोड यूज करून हे यूज करू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक टाकलेली आहे। 44व्या घटना दुरुस्तीने कोणत्या हक्काचे निरसन करण्यात आले? 44व्या घटना दुरुस्तीने कोणत्या हक्काचं निरसन करण्यात आलं? तर राईट आन्सर बघा, ऑप्शन क्रमांक ए, संपत्ती। कोणते? संपत्ती। राज्याचे धन विधेयक प्रथम कोणते मांडले जाते? काय प्रश्न आहे? राज्याचे धन विधेयक प्रथम कोठे मांडले? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे। तर राईट आन्सर बघा, याचा ऑप्शन क्रमांक विधानसभा। कोठे? राज्याचे धन विधेयक प्रथम हे विधानसभेमध्ये मांडले जाते। कोणत्या? विधानसभेमध्ये। महाराष्ट्रात जिल्हा परिषद नसलेला जिल्हा कोणता आहे? आपल्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद नसलेला जिल्हा आहे, ऑप्शन क्रमांक आहे मुंबई। कोणता आहे? मुंबई। 11 नंबरचा प्रश्न बघू शकता, भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार मंत्री आणि महान्यायवादी संसदेच्या सदनात बोलू शकतो किंवा कार्यवाहीत भाग घेऊ शकतो?
तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कलम 88. कोणता? कलम 88 अन्वय. पुढचा प्रश्न बघूयात आपण. 12 नंबरचा प्रश्न काय आपला, जिल्हा निवडणूक म्हणून कोण काम पाहतो? जिल्हा निवडणूक म्हणून कोण काम पाहतो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जिल्हा अधिकारी. कोण? जिल्हा. राज्यातील सर्वात मोठा बोगदा कोणता ठरणार आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी पिंपरी सद्रोहीन. कोणता? पिंपरी सद्रोहीन. नाशिक ते ठाणे दरम्यान येऊ. पुढचा प्रश्न बघा. 15 नंबरचा प्रश्न आहे, जगातील सर्वात लहान सोन्याचे नाणे कोणत्या देशाने तयार केले? काय प्रश्न आहे? जगातील सर्वात लहान सोन्याचे नाणे कोणत्या देशाने तयार केले? तर राईट आन्सर आहे याचा ऑप्शन क्रमांक डी स्वित्झर्लंड. कोणत्या? स्वित्झर्लंड. 16 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या खाजगी बँकेने कार्डलेस पैसे काढण्यासाठी सुविधा सुरू केलेली? कोणत्या खाजगी बँकेने कार्डलेस पैसे काढण्यासाठी सुविधा सुरू केली? तर राईट आन्सर आहे याचा ऑप्शन क्रमांक बी ICICI बँक. कोणत्या? ICICI बँक. 17 नंबरचा प्रश्न आहे आपला, हसन दियाब यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली? जे काय हसन दियाब आहेत, तर राईट आन्सर आहे बघा याचा ऑप्शन क्रमांक आहे लेबनान. कुठं? लेबनान. आणि लेबनान टेकायचं बघा स्फोट झाला होता एका बोटीमध्येच. 18 नंबरचा प्रश्न आहे, भारतीय स्टेट बँकेच्या मॅनेजिंग डायरेक्टरपदी कोणाची नियुक्ती झालेली? तर याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक आहे चल्ला श्रीनिवास सुलू. काय? चल्ला श्रीनिवास सुलू शेट्टी. 19 नंबरचा प्रश्न आहे, बालकांना राष्ट्रीय वीरता पुरस्कार कोणत्या मंत्रालयातर्फे दिले जातात? बालकांना राष्ट्रीय वीरता पुरस्कार हे कोणत्या मंत्रालयातर्फे दिले जातात? तर याचा राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी भारतीय बाल कल्याण परिषद. कोणत्यातर्फे? भारतीय बाल कल्याण परिषदेतर्फे जे काय राष्ट्रीय वीरता पुरस्कार आहे ते या मंत्रालयातर्फे दिले जातात. विश्व आर्थिक फोरमच्या क्रिस्टल अवॉर्ड कोणत्या कोणाला प्रदान करण्यात आला? राईट आन्सर आहे याचा ऑप्शन क्रमांक आहे दीपिका पादुकोण. कोण? पादुकोण. दीपिका पादुकोण. चीनच्या प्रति व्यक्ती सध्या GDP किती आहे? चीनचा जो काय प्रति व्यक्ती सध्या GDP बघा $10,000. किती? $10,000. चला 22 नंबरचा प्रश्न, व्हेरी व्हेरी IMPA लिहून घ्यायचा हा प्रश्न बघा. 29वा सरस्वती सन्मान कोणाला जाहीर झाला होता? तर बघा जो काही 29वा सरस्वती सन्मान आहे तो राईट आन्सर आहे आपलं ऑप्शन क्रमांक डी सिंधी लेखक वासुदेव मो यांना. जो काही 29वा सरस्वती सन्मान आहे यांना जाहीर झाला होता. 23 नंबरचा प्रश्न आहे आपला, पश्चिम रेल्वेच्या जनरल मॅनेजरपदी कोणाची नियुक्ती झाली? काय प्रश्न आहे आपला? पश्चिम रेल्वेच्या जनरल मॅनेजरपदी कोणाची नियुक्ती झाली? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचा सर्वांनी बरोबर चॉईस केला असला तर ऑप्शन क्रमांक डी आलोक कंसल. आलोक कंसल यांची बघा पश्चिम रेल्वेच्या जे काय जनरल मॅनेजरपदी त्याच्यापैकी त्यांची नियुक्ती झालेली आहे. 24 नंबरचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलियाने कोणाला प्रदान करण्यात आला आहे? जो का ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च पुरस्कार नागरी पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आला आहे? तर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. हा सुद्धा प्रश्न टिक मार्क करून आपल्याला लिहून घ्यायचा. कसा टिक मार्क करून? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी किरण मजुमदार शॉ. कोण आहेत ते? किरण मजुमदार शॉ. भारतीय भूदल उपप्रमुखपदी या ठिकाणी बघा उपप्रमुखपदी लिहिलेलं आपण त्यापैकी कोणाची नियुक्ती झाली? खालीलपैकी कोण आहेत? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक बी SK सैनी. कोण आहेत? SK सैनी हे भारतीय भूदल उपप्रमुखपदी सध्या ते नियुक्त आहेत. 26 नंबरचा प्रश्न बघू शकता, भारतीय जनता पार्टीच्या 11व्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली? तर राईट आन्सर आहे याचा ऑप्शन क्रमांक सी जगत प्रकाश नड्डा. 27 नंबरचा प्रश्न आहे आपला, पॉक सेटल आर्कड कोणत्या राज्याचे राज्य फुल आहे? काय प्रश्न बघू शकता? पॉक सेटल आर्कड हे कोणत्या राज्याचे राज्य फुल आहे? तर राईट आन्सर आहे याचा ऑप्शन क्रमांक सी अरुणाचल प्रदेश. कोणत्या? अरुणाचल प्रदेश. 28 नंबरचा प्रश्न आहे, 28 नंबरचा प्रश्न काय बघू शकता, 18व्या पुणे येथील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातील सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरलेला आहे? तर जे काही 18 पुण्यातील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आहे त्यामध्ये आनंदी गोपाला सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे. 30 नंबरचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व बँकेकडील सुवर्ण साठा सध्या किती झालेला आहे? तर याचं बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक सी 625.2 टन.